वेलकम फ्रेंड्स, Mpsc IQ एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या वेळेस टॉपिकमध्ये आपण राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटी या विषयावरचा प्रश्नसंच आणला आहे. यामध्ये महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत आंतरराज्य परिषद, राज्यसूचीचे असणारे कायदे आणि धन विधेयक यावर पूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. तर पहा मित्रांनो, आंतरराज्य परिषदमध्ये पहिला प्रश्न आहे बघा, आंतरराज्य परिषदमध्ये काय काय सम्मिलित आहेत त्याचे पर्याय बघा. पहिलं, अध्यक्ष रूपाने पंतप्रधान असतात. सर्व राज्याचे राज्यपाल त्यामध्ये असतात. विधानसभा नसणाऱ्या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक पण असतात आणि सर्व राज्य आणि विधानसभा असणाऱ्या केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री असतात. पर्याय बघा, फक्त अ आणि 2, फक्त दुसरा बघा फक्त 1, 2 आणि 3, तिसरा आहे फक्त 3 आणि 4, चौथा आहे फक्त 1, 3, 4. तुम्हाला माहीत असं आंतरराज्य परिषदमध्ये राज्यपाल हे नसतात. तर याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे उत्तर 1, 2, 3 1, 3, 4. चौथं, तर अध्यक्ष रूपाने पंतप्रधान असतात. नंतर विधानसभा नसणाऱ्या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक पण असतात आणि सर्व राज्याची विधानसभा असणाऱ्या केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री असतात. यामध्ये काय नसतं, 2 नंबरचा पर्याय सर्व राज्याचे राज्यपाल नसतात. तर याचं जे बघा स्पष्टीकरण, यामध्ये कोण कोण असतं, अध्यक्ष पंतप्रधान असतात, त्यानंतर सर्व राज्याचे मुख्यमंत्री असतात, विधानसभा असणारे केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री असतात जसं दिल्ली बघा, नंतर विधानसभा अस्तित्वात नसणाऱ्या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक पण असतात, दादरा व नगर हवेली, नंतर गृहमंत्री पण असतात, नंतर पंतप्रधान यांनी मनोनीत केलेले 6 केंद्रीय कॅबिनेट मंत्री यामध्ये असतात. बघा, जे आंतरराज्य परिषद आहे ही आर्टिकल 263 नुसार आहे. स्थापना ही 28 मे 1990 झाली. यामध्ये महत्त्वपूर्ण ध्यानात ठेवा, यामध्ये राज्यपाल या परिषदेमध्ये भाग घेत आहे. जे आंतरराज्य परिषद कशी बैठक होती तर इथं चित्र मी दाखवले. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, संसद राज्यसूची, पुन्हा एकदा संसद राज्यसूची या विषयावर कायदा पास करू शकते किंवा निर्माण करू शकते जर, पर्याय बघा, जर राज्यव्यवस्था संविधानानुसार कार्य करत नसेल. दुसरा आहे 2 किंवा 2 पेक्षा जास्त मुख्यमंत्री यांनी जर अपील केली तर. तिसरा आहे संसदेने विशेष बहुमतद्वारा यावर प्रस्ताव पास केला तर. चौथा आहे आंतरराष्ट्रीय संधी किंवा जे कार्य असतात बघा या कार्यान्वित करण्यासाठी संसद राज्यसूचीवर कायदा करू शकते. आता त्याचे महत्त्वपूर्ण पर्याय पहा, फक्त 1 आणि 4, दुसरा आहे फक्त 1, 3 आणि 4, तिसरा आहे फक्त 2 आणि 3 आणि चौथा आहे फक्त 2 आणि 4. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते पहिलं आहे फक्त 1 आणि 4. तर बघा पहिलं काय, संसद राज्यसूचीवर किंवा राज्यसूची या विषयावर कायदा पास करते जर राज्यव्यवस्था संविधानानुसार कार्य करत नसेल. आणि चौथा आहे आंतरराष्ट्रीय संधी करण्या हेतू. तर आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत मित्रांनो. तर पहा, स्पष्टीकरण असं आहे, सर्व राज्यामध्ये राष्ट्रपती शासन जर लागू असेल किंवा कोणत्याही राज्यामध्ये राष्ट्रपती शासन जर लागू असेल तर संसद राज्यसूची त्या राज्यातील राज्यसूची विषयावर कायदा निर्माण करू शकते व राज्य विधानसभा निलंबित करू शकते. दुसरं आहे राज्य विधानमंडळ निवेदन करते. याच्यात काय पर्यायामध्ये काय दिले, मुख्यमंत्री निवेदन करतो. मुख्यमंत्री करीत नाही तर ती आल्या राज्य विधानसभेने किंवा विधानसभा यांनी जर निवेदन केंद्राकडे किंवा संसदेकडे केलं तर संसद या कायदा किंवा याच्यावर कायदा करू शकते. तिसरं बघा, जर राष्ट्रहित असेल एखाद्या राज्यसूचीवर कायदा करण्यासाठी किंवा कायदा केला तर पुन्हा एकदा काय, जर राष्ट्रहितासाठी जर राज्यसूचीतील विषयावर कायदा करायचा ठरला तर प्रथम वरचे सदन आहे म्हणजे राज्यसभेमध्ये उपस्थित असणाऱ्या सदस्यापैकी 2/3 मतदान करून पास करावं लागते. त्यानंतर लोकसभेत येतं. देण्यात यावा, राज्यसूचीवर जर अचानक किंवा राष्ट्रहित असेल तर पहिला हा कायदा कुठं पास करावा लागतो, राज्यसभेमध्ये, नंतर लोकसभेत, आणि तिथं पण 2/3 मेजॉरिटीने उपस्थितपैकी पास करावा लागतो. चौथं बघा, संसद आंतरराष्ट्रीय संधी कार्यक्रम किंवा या कोणताही विषय असेल जर आंतरराष्ट्रीय रिलेटेड असेल आणि त्याचा उपयोग जर राज्यांवर होत असेल तर संसद नक्कीच राज्यसूचीतील विषयावर कायदा करू शकते. असे 2 झाले. आता तिसरा क्वेश्चन पहा, प्रश्न तिसरा, धन विधेयकासंबंधी आहे. तर प्रश्न पहा, धन विधेयक संबंधी खालील गोष्टीवर विचार करा. बघा, हे फक्त मंत्रीद्वारा प्रस्तुत केले जाऊ शकते. दुसरा आहे
राज्यसभा धन विधेयक संशोधित किंवा दुरुस्ती करू शकत नाही किंवा नाकारू शकत नाही. तिसरा आहे धन विधेयक संबंधी राष्ट्रपती सहमती आपली थांबवू शकतात. तर वरीलपैकी कोणते विधान हे सत्य नाही, म्हणजे याच्यात काय विचारलंय चुकीचं कोणतं विधान आहे. पर्याय बघा फक्त एक, दुसरा आहे फक्त एक आणि तीन, तिसरा आहे फक्त दोन आणि तीन, चौथा आहे सर्वच सत्य आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते सर्वच सत्य आहे, चौथ्या नंबरचं. तर बघा सर्व सत्य काय हे मंत्री किंवा हे जे विधेयक आहे ते मंत्रीद्वाराच काय म्हणतो आपण संसदेमध्ये पास करू शकतात. त्यानंतर ह्या विधेयकावर हे विधेयक राज्यसभा दुरुस्ती किंवा नाकारू शकत नाही. तिसरं आहे धन विधेयक हे राष्ट्रपती थांबवू शकतात. स्पष्टीकरण बघू आपण आता व्यवस्थित. तर बघा हे विधेयक फक्त लोकसभेतच मांडले जाऊ शकते, ते पण राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने. यामुळे असे विधेयक हे सरकारी विधेयक मानले जाते. ध्यानात ठेवा, जे विधेयक राष्ट्रपतीच्या परवानगीने मांडले जातात असे विधेयक सरकारी विधेयक मानले जातात आणि ते फक्त मंत्रीद्वारा प्रस्तुत केले जाते. इतर जे संसद सदस्य ज्यांच्याकडे मंत्रीपद नाही तर अशांद्वारे हे प्रस्तुत केले जाऊ शकत नाही. नंतर दुसरं बघा, राज्यसभा धन विधेयकमध्ये दुरुस्ती किंवा निरस्त करून ढकलू शकत नाही किंवा आपण निग्लेक्ट करू शकत नाही. आणि 14 दिवसाच्या आत त्यांना काय करावं लागतं, काही अटी द्यायच्या ठरल्या तर देऊ शकतात, पण ते लोकसभेला काय लागू होत नाही, त्यांच्या याच्यानुसार चालतं मर्जीनुसार. तर हे 14 दिवसाच्या आत त्यांना पाठवावं लागतं. यामध्ये राज्यसभेचा काही रोल नाही. तिसरं बघा, राष्ट्रपती हे धन विधेयक परवानगी देऊ शकतात. ज्यावेळी मंत्री किंवा जे कॅबिनेट सदस्य असतात ते पहिल्यांदा राष्ट्रपती घेऊन जातात, ते ह्या विधेयकावर परवानगी देऊ शकतात किंवा स्वतःकडे ठेवू शकतात किंवा निरस्त करू शकतात. ध्यानात ठेवा, आपण संसदेच्या पुनर्विचारासाठी ते पाठवू शकत नाही, लक्षात ठेवा. तर असे आपण 3 क्वेश्चन पाहिले. तर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? आज 3 जवळजवळ टॉपिक पूर्ण झाले. एक आंतरराज्य परिषद, एक राज्यसूची विषयावर कायदा लोक संसद कसे करते, तिसरा आहे धन विधेयक कसं पास केलं जाते. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.